हाय. सो हा रिस्पॉन्स व्हिडिओ आहे माझा आधीच्या व्हिडिओजवर. सो मी जस्ट डिस्कशन पुढे नेणार आहे ऑन टॉपिक्स विच वर डिस्कस प्रिव्हियसली, आणि त्याच्यावर मी थोडेफार आधी विचार केलेला आहे, और आय हॅव समथिंग टू ॲड टू. ठीक आहे. सो पहिला पॉईंट तर असा की बऱ्यापैकी मला सगळे पॉईंट्स पटलेलेच आहेत. सो मोस्ट ऑफ द थिंग्स माझे काही कॉन्ट्रडिक्शन नाही आहेत. चांगले डिस्कशन होते, वर्थ टेकिंग फॉरवर्ड. पहिला पॉईंट ज्याच्यावर मला ॲड करता येतील गोष्टी ते म्हणजे जे तू म्हणालास की नॉन फिक्शन फिक्शन आयुष्यातून गेलेलं आहे तुझ्या. आता त्याची मजा गेलेली आहे आणि फक्त नॉन फिक्शन बघतोस तू, आणि त्याच्यामध्ये पण आता बोर्डम व्हायला लागलं आहे. तर त्याच्यामध्ये मी माझा पर्स्पेक्टिव्ह देणार आहे. माझी जर्नी उलटी होती बेसिकली, की मी लहानपणीपासून रेअरली मी फिक्शन बघू शकतो. म्हणजे मला हेच व्हायचं नाही, मी इन्व्हॉल्वच व्हायचो नाही त्याच्यात, आणि फक्त नॉन फिक्शनच बघायचो मी, आणि लोकांचे स्पीचेस वगैरे ऐकायचो आणि स्पिरिच्युअल लीडर्स ऐकायचो, पण फिक्शन म्हणजे स्टोरीज वगैरे नाही बघू शकायचो. सायन्स फिक्शन ही जॉनरच नाही आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे मी हॅरी पॉटर, लॉर्ड ऑफ द रिंग्स, स्टार वॉर्स ते कुठलाच मी सुरू पण केलं नव्हतं. पण आता माझा पर्स्पेक्टिव्ह चेंज झाला आहे त्याच्यावर ॲक्च्युली, आणि तो मी शेअर करेल. मे बी हा नॉर्मल पर्स्पेक्टिव्ह असणार आहे की जे सगळेजण यूज करत असतील, बट फॉर मी इट्स समथिंग आय हॅव डिस्कवर्ड नाव, आणि त्यामुळे आता माझ्या आयुष्यात फिक्शनला एक वेगळंच स्थान आहे ॲक्च्युली. मी खूप ॲप्रिशिएट करू शकतो फिक्शन. ते असं झालं आहे की पूर्वी मी बघायचो फिक्शन आणि मी ते जज करायचो की हे फिक्शन म्हणजे ही जी स्टोरी चालू आहे ही तो रॅशनल वागतोय की नाही हिरो, किंवा त्याचा रिस्पॉन्स माझा एक्सपेक्टेड रिस्पॉन्स होता की नाही, किंवा म्हणजे मला जर सगळेच मारतायत क्लासरूममध्ये तर मी तर काहीतरी फेकून मारलं असतं. म्हणजे ॲज अन एक्झाम्पल मी असं सीन सांगतोय की एखाद्या मुलाला सपोज क्लासरूममध्ये खूप मारतात, तर मी बोललो असतो की अरे मी तर रिस्पॉन्ड केलं असतं वॉट एव्हर, आणि त्या हिरोनी नाही केलं, किंवा मी नसतं केलं आणि त्या हिरोनी केलं. म्हणजे हे सगळे विचार खूप माझ्या डोक्यात चालू असायचे, आणि मग त्याप्रमाणे बऱ्यापैकी मला पचेल असं फिक्शन असेल तर मी त्याच्या पुढे पुढे जाऊ शकायचो. आणि माझी स्टोरी कशी चालली नाही वाईट चालली हे माझा इनिशियल वे होता बघायचा स्टोरीजकडे. म्हणून कित्येक स्टोरीज अशा होत्या ज्या मी असोसिएट नाही करू शकायचो, ब्रेक व्हायचा. नाव माय अप्रोच हॅज चेंज्ड ॲक्च्युली. मी फिक्शन बघताना इमर्शनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघतो, की मी बघतोय ही स्टोरी चालू आहे, आणि म्हणजे कॉन्टेक्स्ट स्विच केला आहे मी. जसं की ॲपमध्ये कॉन्टेक्स्ट स्विच होतो, एक ॲपमधून दुसरी ॲप चालू झाली की कम्प्युटर कसा स्विच करतो, त्या सिच्युएशनमध्ये जातो. तर द वे आय लुक ॲट इट इज, मी तिथे आहे, त्या सिच्युएशन माझ्यासमोर चालू आहे फिक्शन, आणि मी तिथे उभा आहे त्या सेटवर, आणि मी लकीली मी बघू शकतोय, किंवा आय एम जस्ट पार्ट ऑफ इट, आय एम नॉट जजिंग इट ॲट ऑल. जसं ब्रेकिंग बॅड मी आजकाल बघत असतो, तर मी बघतोय आणि ब्रेकिंग बॅडमध्ये हे सिच्युएशन चालले आहेत, आणि सपोज समथिंग अनरिअलिस्टिक हॅपन्ड, ठीक आहे, तर मी विचार करतो की ओ शेट, ह्या जगात असं अनरिअलिस्टिक झालंय, डॅम दिस इज व्हॉट हॅज हॅपन. म्हणजे मग नंतर एक रिझनिंग असं पण झालं माझं की व्हॉट इज सो ग्रेट अबाउट माय रियालिटी, की आय शुड स्टे ऑलवेज स्टे इन माय रियालिटी. म्हणजे मी ह्या करंट जगामध्येच राहावं असं काय ह्या जगामध्ये, राईट? सो वाय नॉट कॉन्टेक्स्ट स्विच, कम्प्लिटली कॉन्टेक्स्ट स्विच टू दॅट फिक्शनल स्टोरी विच इज गोइंग ऑन. जसं ब्रेकिंग बॅड, म्हणजे आता ॲज आय सेड, गुड आर्ट अँड बॅड आर्टमध्ये डिफरन्स एवढाच आहे की गुड आर्टमध्ये तुम्ही इमिजिएटली इमर्स होऊ शकता. म्हणजे जसं की ब्रेकिंग बॅड बघताना तर एकदम इझी आहे असं इमॅजिन करणं. एकतर एवढं रिअलिस्टिक पिक्चरायझेशन असतं, आणि एवढं इन्क्रिमेंटल स्टोरी वरती वरती चढत जाते की व्हेरी इझी टू बी पार्ट ऑफ इट. समटाइम्स द स्टोरीज आर like very hard to get immersed into, but the difference in my approach is, and now I'm not judging that story, I imagine myself inside that set, inside that situation, inside that room where this is going on, and that has made fiction अमेझिंगली एंटरटेनिंग. सिमिलरली मी गाणी पण जेव्हा ऐकत असतो, पूर्वी असं असायचं की माझी इमोशन काय आहे त्या मोमेंटला, आणि त्या गाण्याची इमोशन काय आहे, मी रिलेट करू शकतो की नाही, किंवा गाण्याचे लिरिक्स कसे आहेत वगैरे, म्हणजे जजमेंट असायची, आणि त्याच्यामध्ये पण चांगली गाणी फिल्टर आउट होतात, अँड दोज आय कुड ॲप्रिशिएट.
But now when I'm listening to that song, I am just त्या सिंगरची रियालिटीच रियालिटी आहे ह्या मोमेंटला. आणि आय एम जस्ट यु नो I am in the world where that emotion is the reality of my emotional state. uh, आणि गुड और बॅड पेक्षा आय एम पार्ट ऑफ दॅट इमोशन. म्हणजे दॅट हॅज स्विच्ड माय रियालिटी इन टू दॅट रियालिटी. अँड देन दॅट इटसेल्फ, म्हणजे फॉरगेटिंग युअर सेल्फ, युअर लाईफ itself is a joyful activity, and that's the fun of fictional material which I get. So far it has worked for me. म्हणजे this change has happened to me within last year. आणि त्याचे मला एक शंका नेहमी येत राहते की because I have missed out on fiction for so long. Probably everybody does this, and I have just discovered the joy of fiction. So now I can appreciate it. Probably you guys have already appreciated it, fiction so far. But for me, this is a radical change in the way I look at fictional stories or songs or anything, where I'm not judging it. I am just switching my reality into that reality. म्हणजे बेसिकली मी त्या सेटवर आहे असं मी कम्प्लिटली आय कॅन, म्हणजे आय डोंट हॅव टू फोर्स माय सेल्फ. बट एनी स्टोरी विच इज आय एम वॉचिंग, आय फील लाईक आय एम वॉचिंग इट इन फर्स्ट पर्सन. म्हणजे मी तिथं उभा आहे आणि मी ते बघतोय, माझ्या समोर होतंय असं. आणि अनरिअलिस्टिक झालं तरी अनरिअलिस्टिक होतं. अँड दॅट इज व्हेरी जॉयफुल फॉर मी. नाव आय कॅन फायनली एन्जॉय सायन्स फिक्शन ऑल्सो. म्हणजे रॉकेट्स, सॅटेलाइट्स आणि हे चाललेत. तर आय कॅन इमॅजिन मायसेल्फ इन दॅट स्पेसशिप करंटली मुव्हिंग थ्रू द प्लॅनेट्स. अँड दॅट इज इटसेल्फ अ जॉयफुल ॲक्टिव्हिटी फॉर मी. पण आता हे मला माहिती नाही की हे सगळेच करायचे आणि मी कधीच करू शकायचं नाही. मी आत्ताच शिकलोय तर तेही पॉसिबल आहे. कारण मी आय नेवर लाईक फिक्शन सो फार, बट आय स्टार्टेड लाईकिंग इट. आणि त्याच्यामध्ये एक फनी इन्सिडंट मला आठवतो जो मला शेअर करायचा आहे. ते म्हणजे आता आपले मिड लेवल हिंदी मूवीज असतात, ठीक आहे. जसं की एखादा मिड लेवल म्हणजे अगदी सुनील शेट्टी वगैरे कॉलेजमध्ये आहेत आणि काहीतरी त्यांचं ॲक्टिव्हिटी चालू आहे. आणि म्हणजे किंवा गोविंदाचे तर कॉमेडी असतात, पण गोविंदाचे नॉर्मल मूवीज पण असे चालू असतात जे मी कधीच म्हणजे आय कुड नेवर ॲप्रिशिएट. म्हणजे मी कधी इन्व्हॉल्वच नाही होऊ शकायचो त्याच्यामध्ये. आणि मी साधारण आय थिंक इंजिनिअरिंग कॉलेज वगैरेचे दिवस असतील, तेव्हा रणजित आलेला पुण्यात राहायला घरी काही दिवस. आणि मी त्याला बघितलं आणि तो बघत होता, रणजित मूवीज बघत होता. आणि तो एकदम इन्व्हॉल्व्ह झालेला त्या मूवीमध्ये. आणि म्हणजे ते जे काय सिच्युएशन थोडेफार फनी वगैरे असतात, कॉलेजचे सिच्युएशन, तो एकदम हसायला वगैरे लागला. आणि त्याच्यानंतर मला पहिल्यांदा रिअलाईज झालं, अरे ठीक आहे. म्हणजे त्यानंतर मी लक्ष देऊन असे मिड लेवल मूवीज पण बघितलेल्या, म्हणजे ज्या एकदम ब्लॉकबस्टर मूवीज नाही आहेत आणि त्यामध्ये पण फनी सिच्युएशन असतात. आणि दॅट्स द फर्स्ट टाइम. म्हणजे त्याच्या आधी तर मला असं वाटायचं की कोणीच ह्या मूवीज अशा सिरियसली घेत नाहीत आणि नोबडी लाईक्स दॅम. आय डोंट नो वाय दीज मूवीज आर मेड ऑर वॉट एव्हर. बट वेन आय सॉ हिम इन गेटिंग इन्वॉल्ड अँड आय ऑल्सो वॉच्ड इट. अँड देन आय थॉट पहिल्यांदा मी ॲप्रिशिएट करू शकलेलो त्या मूवीज. बट दॅट वॉज अ लर्निंग एक्सपिरियन्स. अजून एक छोटा इन्सिडेंट मला आठवतो की इनफॅक्ट ही जी रिव्हर्स ट्रान्झिशन माझी झालेली, दॅट वॉज ऑल्सो रॅडिकल टाईम फॉर मी. जेव्हा पहिल्यांदा जेव्हा तुम्ही टीनेजमध्ये येता आणि तुम्ही जेव्हा सॉंग्स ऐकत असता, फनी सॉंग्स किंवा प्रेमाचे सॉंग्स वगैरे, तेव्हा फर्स्ट टाईम मला रिअलाईज झालं, नाही अरे हे गाणं फक्त गाणं म्हणून नाही. म्हणजे जे रिव्हर्स ट्रान्झिशन म्हणतोय ना मी, आता मी जसं फिक्शनला मी स्विच करतो माझ्या लाईफमधून त्यांच्या लाईफमध्ये, माझ्या टीनेजच्या सुरुवातीला मी उलटी ट्रान्झिशन केलेली की ओ शिट, हे गाणं इट्स नॉट जस्ट अ रँडम सॉन्ग. आय कॅन असोसिएट माय फिलिंग्स विथ दिस सॉन्ग. की ओ शिट, मला सॅड वाटणं तर मी सॅड सॉन्ग ऐकणं, किंवा माझा आनंद आहे तर आनंदी, किंवा मी कोणाच्या प्रेमात आहे सपोज आणि मी असं रोमॅन्टिक सॉन्ग ऐकतो, तर ओ शिट, आय कॅन रिलेट माय फिलिंग्स. तर कसं लाईफ फुल सर्कल येतं असं मला वाटतं.
तो जो माझा फेज होता माझ्या लाईफमधला, जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं की अरे हे सॉंग्स कम्प्लिटली अनरिलेटेड नसून आय कॅन असोसिएट माय फिलिंग्स विथ दॅट, दॅट वॉज अ रॅडिकल चेंज. आणि त्याच्यानंतर मला गाण्यांना वेगळं ॲप्रिसिएशन आलेलं. आणि आता लाईफ अशी फुल सर्कल आली की आता आय कॅन वॉच सॉंग्स, और इफ आय कॅन वॉच अ सॉन्ग और अ मूवी वेअर आय डू नॉट रिलेट ॲट ऑल इन, लाईक आय कॅन स्विच फ्रॉम माय लाईफ, स्विच ऑफ माय लाईफ अँड कन्वर्ट टू देअर लाईफ. तर नाव आय हॅव अ न्यू अप्रिसिएशन फॉर सॉंग्स अँड फिक्शन ॲज वेल. सो हा माझा एक्सपिरियन्स आहे फिक्शनबद्दल. सो who knows, म्हणजे you probably you guys have already gone do this or not. um, दुसरा टॉपिक मला एक्सपांड करायचा होता, तो म्हणजे तो मेथ मारणारे थायलंडचे मंक्स. ती मी ॲक्च्युली मला रेकमेंडेशनमध्येच तो व्हिडिओ आलेला खूप आधी, म्हणजे तू शेअर करायच्या बराच एक आठवडा आधी आला असेल. आणि ऑब्व्हियसली तो आल्याला मी तो बघितलेला व्हिडिओ, म्हणजे मला त्याच्यात काही डाऊटच नव्हता की तो मला बघायचा आहे. ॲट अ हायेस्ट प्रायोरिटी मला तो बघायचा होता तो व्हिडिओ. तर मी बघितला. मला ऑनेस्टली आश्चर्य नाही वाटलं ते बघून. त्याच्यामध्ये दाखवलंय, आता ज्यांनी बघितलं नसेल डॉक्युमेंटरी, की बुद्ध भिक्षू जे आहेत थायलंडमधले, बुद्ध धर्म तिथला एकदम असा प्रॉमिनंट धर्म आहे. तर तिथल्या ब्युरोक्रेसी कशी झाली आहे त्यांच्यामध्ये, त्या भिक्षूंमध्ये पण. आणि बऱ्याचशा ठिकाणी रेड केली त्यांनी, बऱ्याचशा मोनास्ट्रीजमध्ये. तर खूप सारं सोनं मिळालं त्यांना. त्याच्यानंतर मेन क्लायमॅक्स तर होता जेव्हा मेथ सापडलं. मेथ म्हणजे फुल डेडिकेटेड, म्हणजे त्यांच्या रूम्स होत्या ज्याच्यामध्ये खूप सारं मॅथ आणि त्याच्या मॅथचे इक्विपमेंट्स आणि हे सगळे खूप ॲडिक्शन हॅज, काय म्हणतात त्याला, इन्फिल्ट्रेटेड किंवा मेड इनरोड्स इन द बुद्धिस्ट मोनास्ट्रीज इन थायलंड. त्याच्यामध्ये काही मला ऑनेस्टली आश्चर्य नाही वाटलं. पहिली गोष्ट तर ते जे लोकच सांगत होते की काही जण धर्म म्हणून जातात मोनॅस्ट्रीजमध्ये, आणि काही लोक तर जे होमलेस असतात त्यांना होमलेस असण्यापेक्षा मोनॅस्ट्रीमध्ये गेलेलं बरं ना. होमलेस आहेत किंवा ज्यांना काही करायचं नाही आहे, ज्यांना फेलियर्स आहेत लाईफमध्ये, तसे लोक जायला लागलेले मोनॅस्ट्रीमध्ये. आणि मग त्यांनी हे सुरू केलं. त्याच्यामध्ये पण काही आश्चर्य नाही मला. आणि तिसरी गोष्ट, बुद्धाचे जे मोठं माझं क्रिटिसिझम आहे, म्हणजे मी करत आलो आहे मेडिटेशनच्या अगेन्स्ट बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये, ते त्याची फक्त काय मॅनिफेस्टेशन ऑफ दॅट दिसलं मला इन रियालिटी. ते म्हणजे अगेन गौतम बुद्धांचा म्हणायला गेलं तर 28 वर्षानंतर सगळी जगातली जगात जेवढं सुख एक्स्ट्रॅक्ट करता येईल तेवढं सुख एक्स्ट्रॅक्ट केलेलं गौतम बुद्धांनी. वाटेल तशा बायका, पैसा, सगळं उपभोगलंय. 28 लग्न झालंय, मुलगा होणार आहे. त्या वयानंतर जे त्यांनी गिवअप केलं सगळं काही, आणि मग जगात सगळं निरर्थक वाटून सोडून देणं आणि मग मेडिटेशनकडे वळणं, ते तुमचं माइंड अलाव केलं असणार आहे त्या माइंडनी त्या त्या जमान्यात. आणि स्पेशली सगळं असताना सोडणं सोपं असतं, कारण मग तुम्हाला तुमचे इन्स्टिंक्ट तुम्हाला हवं असं म्हणजे नसतं तुम्हाला सगळं काही. सो त्यांनी मेडिटेशन केलं ऑब्व्हियसली, आणि मग त्यांना त्याच्यातून जे काय सुख मिळायचं ते मिळालं. आता ह्या बुद्धा मोनॅस्ट्रीजमध्ये तुम्ही मंक्स बनवताय, लोकांना मारून मुटकून, ज्यांच्या आयुष्यात ज्यांनी काही मिळवलं नाही आहे अशा लोकांना तुम्ही मंक बनवणं शक्य नाही आहे. आणि मंक बनणं ही एक एंड स्टेट असणार आहे, जी की एंड स्टेट निघाली नाही आहे ह्या मंक्सची. हे असेच गेलेले आहेत. आणि नुसतं डिसिप्लिन देऊन नाही शक्य तुमचे नॅचरल इन्स्टिंक्ट्स ब्रेक करणं. तर ते पण असेल. आणि आय एम प्रिटी शुअर प्रॉस्टिट्यूशन पण असणार आहे इन्वॉल्ड इथे कुठे, पण ते त्या ह्याच्यामध्ये होतं की नाही माहिती नाही डॉक्युमेंटरीमध्ये. बट या पर्सनली मला जराही आश्चर्य नाही वाटलं. फनी होतं ते. जस्ट उघड झालं काय म्हणतात हिपोक्रेसी. जसं की चर्चमध्ये पण सेक्शुअल रिप्रेशन असतं, तर तिथे ऑब्व्हियसली त्यांचे स्कॅन्डल्स निघाले. हिंदू धर्मात लकीली असं काही रिप्रेशन नाही आहे. आपल्या ब्राह्मणांनी स्वतःचं सगळं सेट करून घेतलेली लाईफ सगळीच, म्हणजे पैशाबद्दल, खाण्यापिण्याबद्दल, लग्न विवाह सगळं आपल्या ब्राह्मणांना अलाउड आहे. त्यामुळं असं कुठलं स्कॅन्डल झालं नाही आहे. पण असं खूप असा रिप्रेस्ड रिलिजन असता हिंदू तर धर्म, तर मग इथे हे स्कॅन्डल झालेच असते. सो
there is no surprise to me, but it is funny to that such hypocrisies get exposed. So yeah. तिसरं एक थोडंसं मला क्लॅरिफाय करायचं ते टॅगोरांच्या स्टोरीबद्दल आपण बॅक अँड फोर्थ केलेलं आहे. तर त्याबद्दल मला बोलायचं होतं की टॅगोरांची स्टोरी अशी होती की ते वॉक करायचे पार्कच्या अगेन्स्ट अराउंड. त्यांचा एक नवा मित्र आलेला आणि मग टॅगोर म्हणाले एट द एंड की तुमचा मित्र खूप बोलतो. जेव्हा तो मित्र फक्त एवढंच बोललेला इन द एंड की छान वाटलं आज फिरून. आणि त्याच्यावर टॅगोर म्हणाले की खूप बोलतो हा मित्र. ठीक आहे. सो ह्याच्यावर तू जो रिस्पॉन्स दिला तो म्हणजे इंटरेस्टिंग ॲस्पेक्ट आहे आणि डेफिनेटली रिअल लाईफमध्ये मी तो ॲस्पेक्ट ॲप्रिशिएट करतो आणि ॲक्सेप्ट करतो की इट इज पार्ट ऑफ ग्रुप डायनॅमिक्स की नवे लोक आवडत नाही लोकांना आणि असं पण असू शकतं टॅगोराच्या केसमध्ये. बट द पॉईंट आय वॉन्टेड टू काय म्हणतात त्याला मेक विथ दॅट स्टोरी, आणि ओशोला पण तोच पॉईंट करायचा होता जेव्हा ओशोने ही स्टोरी सांगितली की ॲक्च्युली जेव्हा इमर्शन असतं तेव्हा तुम्ही एवढे पण नसता तिथं की मला छान वाटतंय, मी हे बघतोय आणि मला हे छान वाटतंय. एवढं पण तुमचं काय म्हणतात त्याला डिसोसिएशन नसतं, एवढं डीप इमर्शन असतं इन अ गुड सिच्युएशन वेअर यू आर नॉट इवन देअर टू, म्हणजे तुम्हाला तो सिच्युएशन संपेपर्यंत तुम्हाला जाणीव पण नसते की तुमचं अस्तित्व आहे. कारण तुमचं अस्तित्व असेल तर तुम्ही म्हणाल की ओ मला मजा येते आणि आय एम एन्जॉईंग दिस एक्सपिरियन्स. आयडियली जे म्हणजे बेसिकली आता ह्याच्यामध्ये मी हे म्हणेल की बंजी एक्सप्लेन करायला सोपा म्हणजे बंजी जम्पिंग केली आहे किंवा तुम्ही हवेतून एरोप्लेनमधून उडी मारली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हा विचार नाही करणार आहे स्वतःबद्दल की मला छान वाटतंय, मी आत्ता खाली चाललो आहे, मी आपटणार आहे जमिनीवर आणि मला छान वाटतं असं नाही म्हणणार तुम्ही. तुम्ही फक्त ओरडत असणार आहे. सो बेसिकली दॅट वॉज द पॉईंट विच ओशो वॉन्टेड टू मेक अबाउट टॅगोरची स्टोरी अँड विच I said I understood because I can experience that immersion where you are not even there to say की हे मला हे छान वाटतं. नाही, यू आर द सिच्युएशन. सो दॅट वॉज द पॉईंट. आणि थर्ड आता म्हणजे हा व्हिडिओचा लास्ट पॉईंट घ्यावा लागणार आहे मला, कारण एक 5-10 मिनिटात रिशानला पिकअप करायचं आहे की अगेन आय एम गोइंग टू ॲड टू वॉट यू सेड. तुझं असं असर्शन होतं लास्ट व्हिडिओमध्ये की जे कलेशी रिलेटेड जे सक्सेस असतं किंवा जे कलेशी रिलेटेड ॲक्टिव्हिटीज आणि आहेत त्या आध्यात्मिक आहेत आणि बाकीच्या नाही आहेत. तर मी असं म्हणेल, म्हणजे मी पण या पॉईंटवर विचार करत होतो की एक्झॅक्टली आध्यात्मिक म्हणतो मी म्हणजे व्हॉट एक्झॅक्टली इज माय डेफिनेशन, राईट? सो what you mentioned is a subset of it. So जी तुम्ही स्वतः इमर्स होऊन करताना जी ॲक्टिव्हिटी ज्याच्यामध्ये एकमेकांची कंपॅरिझन नसतं, दॅट इज आध्यात्मिक. आणि जिथे एकमेकांची कंपॅरिझन, तुलना आणि हायरार्की, सोशल हायरार्की, मी कुठे आहे, जलसी आणि चुरस, हे जेव्हा येतं ना की ओ शिट जिंकणं हारणं, तिथे आध्यात्मिकता जाते निघून आणि तिथे माया येते. सगळ्यात ऑब्वियस म्हणजे त्याचं सायंटिफिक म्हणजे तुम्हाला जर कुठला मार्ग आहे तो ज्ञानमार्ग म्हणतात की भक्ती मार्ग आणि ज्ञानमार्गाचं जर सांगायचं झालं तर हे जे चुरस आणि कंपॅरिझन आणि मला प्रमोशन मिळतंय की नाही आणि मी ह्याच्यापेक्षा चांगलं की नाही, हे सगळं तुमच्या हातात नाहीच आहे, कोणाच्याच हातात नाही, हे फक्त देवाच्या हातात आहे. सो तुम्ही त्याबद्दल विचार करणं ही मायाच आहे. ठीक आहे. सो बेसिकली वॉट एव्हर यू डू ऑन युअर ओन अँड विदाउट दॅट कॉम्पोनंट ऑफ कंपॅरिझन आणि वर्ल्ड आणि हायरार्की इज आध्यात्मिक. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल द्यायचं झालं तर जसं म्हणतात, तुम्ही स्पोर्ट्समनला पण बघितलं की सचिन तेंडुलकर जेव्हा खेळतोय तो त्याचा एक आध्यात्मिक एक्सपिरियन्स जेव्हा ही इज कम्प्लिटली इन्वॉल्ड इन हिज बॅटिंग आणि तो बॉल मारणं आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्वॉल्व्ह होणं, प्युअरली इमर्स होणं, दॅट इज अगेन स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटी. इट कॅन बी स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटी व्हेन यू आर जस्ट फोकसिंग ऑन युअर रोल, युअर पार्ट इन इट अँड युअर स्किल्स,
मग त्याच्यामध्ये कला पण येते. कला जे तू म्हणाल दॅट इज अ बिग पार्ट. बट एनी अदर ॲक्टिव्हिटी ऑल्सो, जसं की स्पोर्ट्समध्ये पण एखादा स्वतःच्या स्किलवर कॉन्सन्ट्रेट करतो किंवा स्वतःचे रोल प्ले करतोय मोठ्या गेममध्ये, दॅट इज अ स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटी. इवन जसं की बिझनेस लीडर्स जरी म्हणले, जेफ बेझोस म्हणाला किंवा इलॉन मस्क, हे सगळे आहेत, जेव्हा ते इमर्स्ड असतात, त्यांचा रोल प्ले करत असतात की माझा रोल आहे ही टेक्नॉलॉजी डेव्हलप करणं किंवा हे काम करणं किंवा हे शिकणं, ही डिव्हाइस बनवणं, दॅट पार्ट इज आध्यात्मिक, दॅट पार्ट इज स्पिरिच्युअल व्हेन इट डज नॉट इन्व्हॉल्व एनी माया. म्हणजे आता एखादा बिझनेस, माझी सर्व्हिस, माझं वेबसाईट एकदम चांगली करणं, हे एखाद्याला वाटणार माझी वेबसाईट परफेक्ट मी बनवतोय ॲज मच ॲज पॉसिबल, इट इज अ स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स अँड दॅट जॉय इज स्पिरिच्युअल जॉय. मग त्याच्यामध्ये माया येऊ शकते जेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे माझी वेबसाईट नंबर वनच पाहिजे आणि ह्यांच्या वेबसाईटपेक्षा माझी वेबसाईट चांगली पाहिजे आणि मला एवढा सक्सेस मिळणार आहे आणि मला मिलियन्स ऑफ डॉलर्सच मिळणार आहेत. ही माया आहे आणि हे अध्यात्म नाही आहे. बट वेबसाईट बनवताना पण तो आध्यात्मिक सुख मिळू शकतो. जसं की एका कलाकाराला त्याची पेंटिंग बनवताना इट जस्ट पेंटिंग अँड द कलाकार, आणि दॅट्स हिज दॅट इज हिम डुईंग व्हॉट हिज इन्स्टिंक्ट्स टेल हिम, ते आध्यात्मिक आहे. सेम तेच आध्यात्मिक सुख एखाद्याला वेबसाईट बनवतानाही मिळू शकतं, काम करतानाही मिळू शकतं. सो माय डेफिनेशन ऑफ आध्यात्मिक इज वेअर यू आर डुईंग युअर रोल. आणि प्रिटी मच हे याच्यामध्ये गीतेचा एक रेफरन्स येतो ॲक्च्युली. निष्काम कर्मयोग हे गीतेचा अर्क आहे. ते म्हणजे कर्मयोग, म्हणजे कर्मयोगी पण म्हणजे भक्तियोग सारखा कर्मयोग पण आहे, मानला जातो वन ऑफ द वेज ऑफ बिंग आध्यात्मिक. कर्मयोग म्हणजे काय, तुम्ही तुमचं काम करत जाणं, मन लावून करणं, म्हणजे दॅट इज पुढचा मागचा जर विचार नाही केला ना तर ते होऊ शकतं. म्हणजे जसं की डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये सांगायचं झालं की ऑफिसच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पण, तर तुला काम दिलं असणं ते तुझ्या बेस्ट स्किल्सनी करणं, आणि देन व्हॉट एव्हर, म्हणजे रिवॉर्ड मिळतोय न मिळतोय ते सगळं देवानीच ठरवायचं की त्या सॅलरी इन्क्रीमेंट मिळते की नाही, किंवा हे काम ॲप्रिशिएट होतं की नाही, किंवा हे काम तुझ्याकडून कम्प्लिटली होऊ शकतंय पण की नाही, किंवा हे कम्प्लिटली फेलियर पण असेल. बट कम्प्लिटली फेलियर असणं न असणं पण देवाच्या हातात आहे. तू काम करत जाणं तुझं जसं दिलंय तसं आणि तुझ्या कपॅसिटीजप्रमाणे, दॅट इज युअर, ते आध्यात्मिक आहे तो ॲस्पेक्ट. सो एनी सक्सेस किंवा एनी ॲक्टिव्हिटी विच यू डू वेअर द ओनली थिंग विच मॅटर्स टू यू इज you doing that activity and you getting involved in that activity, that is आध्यात्मिकच आहे तो. आणि त्याच्यामध्ये माया येते जेव्हा तुम्ही सर्टन रिवॉर्ड्स एक्सपेक्ट करायला लागता किंवा कम्पेअर करायला लागता, जेलसी येते, मग पुढच्यानी जसं केलं त्याच्यापेक्षा माझं चांगलं आहे. ह्या ॲस्पेक्ट इज नॉन आध्यात्मिक, मायेचा ॲस्पेक्ट आहे. आणि ह्याच्यावर मी खूप विचार आता ह्या ॲस्पेक्टवर केला नाही, पण मी म्हणेल जसं तू डिस्क्राईब केलं मॅनेजर, बाय द वे तुझं जे करिअर आणि तुझे जे ऑफिसचे डायनॅमिक्स तू एक्सप्लेन केले, एक्झॅक्टली माझ्यासारखे आहेत. एक्झॅक्टली माझ्यासारखे, की मी जेव्हा सोडतो तेव्हा असं काय फार दुःख झालेलं नसतं कोणाला, आणि सेम म्हणजे मला पण कंटाळायला लागतो आणि सगळं काही सेम आहे. सो आय कॅन कम्प्लिटली रिलेट टू युअर ऑब्झर्वेशन्स रिलेटेड टू जॉब. आणि अदर दॅन दॅट इवन मॅनेजर्सशी रिलेटेड तुझं जे ऑब्झर्वेशन आहे ते पण आहे, कारण ऑब्व्हियसली आपले जे मॅनेजर्स बनलेले असतात ते त्याच्यात त्यांना मजा येत असते लोकांना कामामध्ये, त्यामुळेच ते बनलेले असतात. पण आय डोंट नो, म्हणजे वरवर जर विचार केला तर प्रॉबॅबली मी म्हणेल की बहुतेक तुझा जो मॅनेजर मन लावून काम करतो 14-15 तास, ते नॉट बॅड, म्हणजे तेच कॅन बी कन्सिडर आध्यात्मिक, अनलेस तो नेहमी घाबरून असतो की त्याच्या मॅनेजरला काय वाटतंय त्याच्याबद्दल, आणि त्याच्यानंतर त्याचं कसं होणार आणि करिअर आणि असं तसंच कम्प्लिटली स्ट्रेस असतं, मग तो मायेचा भाग झाला.
जर त्याला त्याचं काम करायला आवडतंय आणि तो करतोय आणि तो 14-14, 15 तास करतोय, तर तो ही इज प्रॉब्ली गेटिंग द सेम जॉय. कारण इट इज म्हणजे इट इज जॉयफुल. यू कॅन सी पीपल हॅव्हिंग एन्जॉईंग देअर जॉब. मी म्हणेल इट इज आध्यात्मिक जॉयच आहे. म्हणजे तो एक चांगला पिक्चर बघण्यासारखंच आहे तुमचं काम तुम्ही मन लावून करणं आणि आवड घेणं तुमच्या कामामध्ये. एवढंच की त्याच्यामध्ये बाकी ॲस्पेक्ट्स नाही आले पाहिजे. भीती नाही आली पाहिजे, अनसर्टन्टी नाही आली पाहिजे, कंपॅरिझन नाही आलं पाहिजे, पॉलिटिक्स नाही आलं पाहिजे. मग असं पाहिजे की मी माझं काम करणार आहे, मला हवं तसं. मग भलेही मला काढून टाकलं इथून तरी चालेल, बट म्हणजे आय एम गोइंग टू डू व्हॉट आय लाईक टू डू द वे लाईक टू डू. सो इट इज आध्यात्मिक. हे माझं डेफिनेशन आहे. इट एनकम्पसेस एव्हरीथिंग. आणि जाता जाता तू जो ॲस्पेक्ट म्हणालास ह्याचा, तो किल टोनीचा कॉमेडी चॅलेंज 60 चॅलेंज, त्याच्यावर आय थिंक मी नेक्स्ट माझा जो लॉंग फॉर्म व्हिडिओ आहे ना, तो त्या टॉपिकवर बनवेल. मला बरंच बोलायचं आहे त्या टॉपिकवर. आणि बराच त्या ॲस्पेक्टवर मी विचार केलेला आहे. म्हणजे ते 60 सेकंड्सचा कॉमेडी स्किट आणि किल टोनी हा जो मेन्शन केला, त्यावर आय थिंक मी नेक्स्ट लॉंग फॉर्म व्हिडिओ बनेल. अँड दॅट विल बी माय आन्सर, अँड देन वी कॅन कंटिन्यू टेकिंग दॅट प्रोजेक्ट फॉरवर्ड. ठीक आहे.